असं म्हणतात की काही माणसं कलेचं बाळकुड घेऊन जन्माला येतात. कुठल्याही कलेचा वारसा नसताना देखील अभिनयाचे विविधांगी धडे गिरवणारे व प्रत्येक पाठाच्या व प्रयोगाच्या अखेरीस शाबासकीची थाप मिळवणारे, खऱ्या अर्थाने कलेची उपासना करणारी उपासक, हडाची कलावंत विष्णू भारती. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळम या गावी प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवत असतानाच शाळेतील विविध सांस्कृतिक कार्यक्रमातून अंगभूत असलेल्या कलेला जोपासले, तर माध्यमिक शिक्षण घेत असतानाच शाळेच्या स्नेह संमेलनातून आपण खऱ्या अर्थाने एक अभिनेता म्हणून आपली ओळख निर्माण केली. 12वीनंतर दिवसा शिक्षण व रात्री नाट्य प्रयोग असा आपला प्रवास सुरू झाला. प्रसिद्ध अभिनेते गणपत पाटील यांच्यासोबत देखील नाट्य प्रयोग करण्याची संधी आपल्याला मिळाली. तर 1982 मध्ये टूरटूर या नाटकाच्या माध्यमातून प्रसिद्ध विनोदी अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी आपणास मिळाली. या नाटकातून सिनेस्टार विद्या पालेकर, नरेंद्र डोंगरे, रजनी चव्हाण यांचा सहवास आपणास लाभला व सर्वांची कौतुकाची थाप देखील आपण मिळवलीत. शिक्षण आणि रंगभूमी हा प्रवास सुरू असतानाच आपणास प्राध्यापकाची नोकरी मिळाली. मात्र नोकरीमुळे रंगभूमी सोडावी लागणार असे वाटत असतानाच आपण अनाथ मुलांसाठी राष्ट्रीय धर्मनिरपेक्ष नावाची शिक्षण संस्था उभारली आणि अनाथाश्रम चालू ठेवण्यासाठी 12 बलुतेचा कालवा हे एक पात्री नाटक सुरू केले व यातून मिळणाऱ्या पैशातूनच अनाथाश्रमातील जवळपास 350 विद्यार्थ्यांच्या पालन पोषणाची आपण व्यवस्था केलीत. 12 बलुतेचा कालवा या एक पात्री नाटकाद्वारे आपण लेखक, निर्माता, निर्देशक आणि अभिनेता अशी एक अष्टपैलू ओळख निर्माण केली. विष्णू भारती आपण बाळासाहेब सुतार यांची निर्मिती असलेल्या चांडाळ चौकडीच्या करामतीमधील तुमचा अभिनय पाहिला आणि तेव्हापासून मी तुमचा चाहता झालो. एक मर्मस्पर्शी विनोदी लेखक म्हणूनही आपण याद्वारे आपली ओळख निर्माण केलीत. शेतकऱ्यांच्या व्यथा सांगणारा, छावणीमधील तुमचा हृदय पिरवटून टाकणारा अभिनय अत्यंत आपण ताकदीने साकारला. तर कंडाळो या लघुपटातील हृदयस्पर्शी अभिनयाने कधी प्रेक्षकांना रडवले देखील. खरंच आपण मराठी मातीतील मराठी मातीशी नाळ जोडलेले हडाचे कलावंत आहात. तुमची प्रत्येक भूमिका ही अत्यंत ताकदीने साकारलेली असते, तशी हृदयस्पर्शी देखील असते. आपण चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जो धुमाकूळ घालत आहात, याद्वारे तुमच्या हातून अभिनयाची सेवा, समाजसेवा आणि समाज प्रबोधन अखंडपणे अविरत तसे चिरंतन घडत राहो. तुमच्या एकंदरीत कार्यकर्तृत्वाला मानाचा मुजरा.